नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घराची राणी या माझ्या चॅनलवरती मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत अगदी टम्म अशी फुगलेली करंजी, जी कितीही दिवस राहिली तरी बिलकुल नरम पडत नाही। तर सुरुवातीला आपण सारण तयार करून घेऊया। तर सुरुवातीला आता आपण खसखस भाजून घेऊया। 2 मोठे चमचे खसखस घेतलेली आहे मी। आपल्याला सतत हलवायचं आहे, हलका खसखशीचा रंग बदलला पाहिजे। खसखस आता छान भाजलेली आहे, आपण हे काढून घेऊया। आता आपण खोबरं भाजून घेऊया। सोनेरी रंगावर हे खोबरं भाजून घ्यायचंय, करपू सुद्धा द्यायचं नाही। थोडासा पिवळसर रंग आला की हे खोबरं आपण काढून घ्यायचंय। आता हे खोबरं छान भाजलेलं आहे, मी काढून घेते। आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। 3 चमचे तूप घालते मी। तूप छान गरम झालं। 2 वाटी सारणासाठी मी 1.5 वाटी बारीक रवा घेतला आहे। या स्टेजला आपण याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकले तर ड्रायफ्रुट्स पण चांगले भाजून निघतात। तर ड्रायफ्रुट्स मध्ये मी काजू, बदाम आणि थोडेसे चारोळे घेतलेले आहेत। ड्रायफ्रुट्स टाकल्यानंतर देखील मी हा रवा 5-7 मिनिटं भाजून घेतलेला आहे। आता आपण हा रवा काढून घेऊया। आता हे सारण आपण पूर्ण 1-1.5 तास एकदम थंड होऊ द्यायचं झालेलं आहे। सारण पूर्ण थंड झालेलं आहे एकदम। ही खसखस मी खलबत्त्यामधून टेचून घेतलेली आहे। याच्यावरती छोटे 2 चमचे वेलची पूड घालते। यामध्ये मी थोडंसं जायफळ, वेलची आणि थोडीशी साखर मिक्स करून हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे। 1 वाटी साखर घालते। यासाठी थोडंसं मीठ घालायचं यामध्ये। आता हे सारण आपण एकदम छान मिक्स करून घेऊया। सारण आपलं तयार झालेलं आहे। आता आपण करंजीसाठी पीठ मळून घेऊया। त्यासाठी मी इथं 2 कप मैदा घेते। मैदा छान असा चाळून घ्यायचा आहे। या मैद्यामध्ये 2 टेबलस्पून रवा घालूया, म्हणजे करंजी एकदम खुसखुशीत अशी होते। थोडंसं चिमूटभर मीठ घालायचंय। हे आपण छान मिक्स करून घेऊया। आणि या पिठामध्ये 2 चमचे कडकडीत असं तुपाचं मोहन घालायचंय। हे गरम असल्यामुळे हे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचंय। आता हे थोडंसं थंड झालंय, आपण हे हाताने सगळं पिठाला लावून घेऊया। आता हे तुपाचं मोहन मी छान असं सर्व पिठाला चोळून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण या पिठाचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे। थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, जास्त पाणी नाही घ्यायचं आणि घट्टसर गोळा तयार करायचा। तुपाचं कडकडीत मोहन घातलं आणि थोडासा रवा घातला म्हणजे करंजी एकदम खुसखुशीत होते। हे पहा, छान असं हे घट्टसर मी पीठ मळून घेतलेलं आहे। आता आपण हे 15-20 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे याच्यातील रवा पण छान मुरेल। हे पहा, 20 मिनिटं झालेले आहेत, पीठ छान मुरलेलं आहे। आता हे पीठ आपण पुन्हा एकदा छान मळून घेऊया। छान असं सॉफ्ट करून घेऊया। हे पहा, छान असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे। आता आपण या पिठाचे 2 भाग करूया। आता या एका भागाच्या आपण एकसारख्या समान अशा लाट्या तयार करून घेऊया। आता ह्या लाट्या आपण पॅकबंद डब्यामध्ये ठेवूया आणि लागेल अशा आपण वापर करूया। दुसऱ्या गोळ्याच्या देखील आपण लाट्या तयार करून घेऊया। छान अशा आपल्या लाट्या तयार करून झालेल्या आहेत। आता आपण करंजी करायला घेऊया। ही गोळी थोड्याशा मैद्यामध्ये ही लाटी डीप करून घ्यायची। करंजीचं कवर हे जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त जाडही नाही करायचं। जी लाटी ही पातळ केली तर एकदम कडकडीत अशी करंजी होते आणि खूप जाड केली तर ती खाताना बरी नाही वाटत।
त्यामुळं मध्यम आकाराची ही पारी करायची. आता आपण यामध्ये सारण भरूया. 1-1.5 चमचा सारण भरू शकतो आपण. आता आपण ही फिरकीने कट करून घेऊया. हा, किती छान अशी ही करंजी झालेली आहे. मी आता तुम्हाला साच्याने करून दाखवते. 2 चमचे सारण बसतं साच्यामध्ये. सारण भरून घ्यायचं. हे हाताने असं एकसारखं करून घ्यायचं. पदर याच्यावरती फोल्ड करून घ्यायचा. अशा प्रकारे आपण सर्व करंज्या तयार करून घेऊया. पूर्ण करंज्या तयार होईपर्यंत आपण झालेल्या करंज्या या पातळ अशा फडक्यानी झाकून ठेवायच्या आहेत, म्हणजे एकदम कोरड्या पडत नाहीत. हे पहा, छान अशा मी करंज्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया. मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता छान तापलेलं आहे. आता आपण करंजी तळून घेऊया. करंजी तळण्यासाठी मध्यम आचेवरती तेल गरम करून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर करंजी एकदम नाजूक असते, ती लगेच करपते. करंजी तेलामध्ये टाकली की झाऱ्याने त्याच्यावर असं तेल उडवायचं, म्हणजे करंजी छान फुगते, छान खुसखुशीत होते. तर मी अशा रंगावर यांना काढून घेते आणि अशाच प्रकारे सर्व करंज्या तळून घेते. हे पहा, तयार आहेत आपले सुंदर खुसखुशीत अशी करंजी. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.